मी तुम्हाला भूतांच्या गोष्टी सांगणार आहे. भूतांच्या? ती तिच्या वाड्यात येणाऱ्या प्रत्येकाला एक अतिशय चांगला आणि रोमांचक अनुभव देते. पण तिला याचं फार दुःख आहे की तिच्या माळ्यावरची रिकामी जागा आता मृतदेहांनी भरून गेली आहे. एका ॲम्ब्युलन्स मधून काही शवांना बांधून अग्नी द्यायला स्मशानात आणलं जायचं. स्मशानात काम करणाऱ्याला हे काम कधीच आवडत नव्हतं, कारण प्रत्येक वेळी त्या ॲम्ब्युलन्स मधून बांधून आणलेले शव अग्नी देते वेळी हालचाल करत असायचे. हे हे उठ, मला सांग, माझे पैसे आणि अंगठी तू कुठे ठेवले आहेस? कालच रस्ते अपघात मरण पावलेला माणूस आज रात्री त्याच्या उशाशी येऊन म्हणाला. कारण हा माणूस तोच होता ज्याने अपघातानंतर त्याला वाचवायचं सोडून त्याच्याकडच्या वस्तू चोरल्या होत्या. एक बाई झाडाला बांधलेल्या अवस्थेत ओरडून ओरडून जगाला सांगत होती, मी चेटकीण नाही. तरीही तिला जिवंत जाळलं गेलं. पण हे कृत्य करणारी ती विक्षिप्त बाई मात्र स्वतःशीच बोलत होती, हो, मला माहीत होतं तू चेटकीण नाहीस ते, कारण ती तर मी होते. त्याचा मित्र त्याला हसत हसतच म्हणाला, हे विष पी आणि आपल्यातील सगळी भांडणं विसरून जा. त्यानेही हसतच तिथे असलेला दारूचा ग्लास उचलला आणि एका फटक्यात तो खाली केला. यानंतर काहीच वेळात जमिनीवर तडफडत पडलेल्या त्याला त्याच्या मित्राकडे पाहताना आता असं वाटतंय की का त्याने तो दारूचा ग्लास प्यायला, ज्यात त्याच्या मित्राने खरोखरच विष ओतलं होतं. त्या मुलीचं अमावास्येच्या रात्री घरात एकटं राहणं हे किती भीतीदायक होतं. पण त्याहीपेक्षा भयानक हे होतं की ती एकटी असूनही ती त्या घरात स्वतःला एकटं समजत नव्हती. तो आजही त्याच्या मुलीला तितक्याच प्रेमाने जवळ घेतो, तिला तितक्याच प्रेमाने जेवण भरवतो. त्याला खरं तर आजही विश्वास बसत नाही की त्याने 3 महिन्यापूर्वी तिच्याच प्रेताला अग्नी दिला होता. एका लहानशा खोडकर मुलाला त्याच्या घरच्यांना सतवायला खूप आवडायचं. तो घरातील अनेक गोष्टी मुद्दामून लपवून ठेवायचा किंवा त्यांची जागा बदलायचा. पण एके दिवशी हे करताना त्याला त्याच्या आईने पकडलं. तेव्हा तिने त्याला आजवर केलेल्या सगळ्या खोडकरपणाची संपूर्ण लिस्टच वाचून दाखवली. भीतीदायक तर हे होतं की त्यातील बऱ्याचशा गोष्टी या त्याने कधी केल्याच नव्हत्या, अशा गोष्टी ज्या त्या घरात आपोआप घडत होत्या. तो शवाघरात काम करायचा. तेव्हा एकदा एक नवीन तरुण तिथे कामाला लागला. एके रात्री तो शवाघरात फेरी मारत असताना त्याला दात विचकत कोणीतरी हसल्याचा आवाज आला. असं वाटत होतं ह्या अशा भयंकर जागेविषयीचं त्या नवीन तरुणाला कसलंही गांभीर्य नव्हतं. पण जेव्हा त्या माणसाने नवीनच कामाला लागलेल्या त्या तरुणाकडे पाहिलं तर त्या तरुणाची आधीच भीतीने बोबडीच वळाली होती. तेव्हा त्या माणसाला कळलं की तिथे तो हसणारा तो तरुण नव्हता. एक मुलगी, तिला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन आलं तर ती स्वतःला तिच्यातच गुंतवायची आणि तिच्या खोलीत एक नवनवीन परिसरातील सजावटीच्या गोष्टी आणून गोळा करून ठेवायची. बरेच दिवस झाले तिच्या खोलीतून कसला तरी घाणेरडा वास यायचा. म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्या खोलीत जाऊन पाहिलं तर तिथे मेलेले पक्षी, प्राणी तिने लटकवून ठेवले होते. एक तरुण मुलगी एका वाटसरूला तिच्या सोबत एका विराण वाड्यात घेऊन गेली. त्याच्या समोर तिने खाण्याचे अनेक पदार्थ आणि फळे ठेवली होती. तोही अधाशासारखा ते सगळं खात चालला होता. तेव्हा समोर बसलेली ती तिच्या नाजूक आवाजात म्हणाली, मला खाण्यापूर्वी साल काढायला आवडते. त्या मूर्ख माणसाला तेव्हा हे कळलंच नाही की ती समोर असलेल्या फळांबद्दल नाही तर त्याच्याबद्दलच बोलत होती. ते वेड्याचं हृदय भरून आलं होतं जेव्हा त्याने त्याच्या बायकोच्या अर्धवट भरलेल्या बॅगांकडे बघितलं. नंतर त्याच्या हे लक्षात आलं की त्याने त्याच्या बायकोचे आणखीन छोटे छोटे तुकडे करायला हवे होते, जेणेकरून ते बॅगेत संपूर्ण मावले असते. त्याच्या प्रेयसीला बरं वाटत होतं,
जेव्हा तिच्या मानेवरून तो ती टोकेरी वस्तू हळूवार फिरवत होता. पण हे तोपर्यंत जोपर्यंत त्याने तो स्क्रूड्रायव्हर तिच्या मानेत घुसवला नव्हता. त्या बाईला रात्रीच्या वेळी एकाच जागी गोल गोल फिरल्याचा भास होत होता, कारण ती चालत असताना एकच मुलगा तिला 4 वेळा समोरून तिच्या बाजूला गेलेला दिसला. तिने क्षणभर थांबून विचार केला. ती चालत असलेला तो रस्ता तो तर सरळ होता आणि प्रत्येक वेळी त्या मुलाच्या चेहऱ्यावरचं हास्य हे अधिक भयानक बनत चाललं होतं. हा तुझा शेवट आहे. तुझ्या सगळ्या पापांचा हा शेवट आहे. एका पीडित तरुणीचे वृद्ध वडील समोर बांधलेल्या एका भयानक अशा सिरियल किलरशी बोलत होते. पण त्यांना हे माहीत नव्हतं की पाठी बांधलेले त्याचे हात हे त्याने कधीच सोडवले होते. त्याच्या आईला हे आवडत नव्हतं. जेव्हा तो त्याच्या घरच्या मागच्या भागात एकटाच खणत असायचा, त्यामुळे ती त्याला अनेकदा ओरडली होती. पण अनेकदा त्याने त्याच्या आईची नजर चोरून तिथे खणायचा प्रयत्न केला. शेवटी एके दिवशी त्याला तिथे खणणं थांबवावंच लागलं. जेव्हा त्याला खणताना मातीत पुरलेला त्याच्याच एवढा मानवी सापळा सापडला. भयानक गोष्ट तर ही होती की त्याला भले मोठे सुळे आले होते. एका मोठ्या समारंभात जेवण खाल्ल्याने तिथल्या सगळ्याच लोकांना तातडीने हॉस्पिटलमध्ये हलवावं लागलं, कारण तिथे जेवलेल्या लोकांच्या पोटात तीव्र वेदना आणि रक्ताच्या उलट्या होत होत्या. हा समारंभ ठेवणाऱ्या माणसाला जेव्हा पकडलं गेलं तेव्हा तो सांगू लागला की त्याने जेवणातील खिरीमधून काचेचा चुरा पाजला होता आणि त्याने हे एका सैतानाच्या सांगण्यावरून केलं होतं. तो प्रत्येक रात्र नेटवर तासनतास एकच व्हिडिओ शोधत असतो, एका मर्डरचा व्हिडिओ. तो त्या व्हिडिओचा फुल व्हर्जन शोधत असतो, ज्याची एक क्लिप त्याला एका अनोळखी व्यक्तीने पाठवली होती, ज्यात त्याच्या बायकोचा तो स्वतः खून करत होता. एक मुलगी तिच्या आईला नेहमी सांगायची, आई, मला रात्रीची एकटं झोपायला खूप भीती वाटते. माझ्या खोलीतील कपाटात एक माणूस असतो आणि तो रात्र झाली की कपाटातून बाहेर येतो. हे ऐकून तिची आई एकदा तिला तिच्या खोलीत झोपायला घेऊन गेली, पण रात्री 1 वाजता ती अचानक जोरजोरात रडायला लागली. नेमकं तेव्हाच तिथल्या कपाटाचं दार करकर आवाज करत उघडलं गेलं. तशी ती मुलगी रडतच म्हणाली, आई, तो बघ, तोच माणूस आज तुझ्याही कपाटातून बाहेर येत आहे. ती जागची हलू शकत नव्हती, काही बोलू शकत नव्हती. ती तिच्या खुन्याकडे फक्त पाहत राहिली. जेव्हा 2 वर्षाचं तिचं बाळ कुतूहलाने तिच्या लाईफ सपोर्टचा प्लग काढत होतं. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.